पणजी आणि साखळे शहराक नितळसाण सर्वेक्षण 2024 खाला राष्ट्रपती पुरस्कार भेटयलो। ही कार्यावळ नवी दिल्लीच्या विज्ञान भवनात घडोवन हाडली। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांच्या हस्तुकी शार उदरगत मंत्री विश्वजीत राणे आणि पणजेचे महापौर रोहित मोन्सेरात हांणी पुरस्कार स्वीकारलो। जाल्यार केंद्रीय गृहनिर्माण आणि नगर मंत्रालयाचे मंत्री मनोहर लाल हांच्या हस्तुकी मंत्री विश्वजीत राणे आणि साखळेचे नगराध्यक्ष सिद्धी प्रभू हांणी स्वीकारलो। पणजी के लिए शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। आज आम्ही दिल्ली आसा पुराय टीम आमची अराउंड 18 पीपल वी केम टू रिसीव दिस अवॉर्ड। एक स्वच्छ शहर ऑफ द गोवा म्हणून आमकां स्वच्छ भारताच्या अंतर्गत हे अवॉर्ड आसा आणि अंडर मिनिस्ट्रियल लेवल मनोहर लाल सर आशिल्ले मिनिस्टर आणि त्यांच्या हस्तुकी आम्ही हो अवॉर्ड घेतला। आमच्या बरोबर यूडी मिनिस्टर आमच्या बरोबर असलेले गोयचे श्री विश्वजीत राणे सुद्धा आणि डीएमए असलेले। सो सगळ्यांनी आम्ही हो अवॉर्ड घेतला आणि वी आर व्हेरी हॅपी। आणि असेच विथ गुड मोटिवेशन ऑफ ऑनरेबल सीएम सर त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या आयडियाज हॅज मेड दिस पॉसिबल। आणि सगळे मेन म्हणजे आमचे स्टाफ इंजिनियर्स यांचे सगळ्यांचे डेडिकेशन, आमचे सगळे वर्कर्स आसा त्यांचे डेडिकेशन आणि त्याच्या खातीर हो अवॉर्ड मेळ्ळा। आणि हाज्या फुडें आमचे शहर अशें समृद्ध सुंदर जावचें ह्यो गांधीजी घेवन आमी आनीक मोटिवेशन घेतलें आणि फुडल्या वर्सा सुद्दां आमच्या म्युनिसिपालिटीक असोच अवॉर्ड मेळचो हो एक आमी ओथ घेवन